नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण आलो आहोत झेनिथ वॉटरफॉलकडे, कारण की आज वैशिष्ट म्हणजे बघा आदित्य बावीसकर म्हणजे माझा मामाचा मुलगा हे गावी असतात, तर हे खास दिवाळी करता इथे आले होते आपल्याकडे कल्याणला, आणि याची इच्छा होती की एका वॉटरफॉलकडे जायचं आणि तिथे एन्जॉय करायचं। त्या हिशोबाने आपण सिलेक्शन केलंय आपल्या झेनिथ वॉटरफॉलचा, जे आहे खोपोलीमध्ये। तर आपल्याला माहिती आहे की झेनिथ वॉटरफॉलला खूप छान रिस्पॉन्स असतो लोकांचा, पण ते पावसामध्ये, आणि इवन आताही पाऊस चालू होतं, एक आठवड्यापूर्वी पडत होते, पण आता मला वाटतं साधारण 3-4 दिवस झाले पाऊस नाही आहे, तर त्यामुळे इथे जो फ्लो आहे वॉटरचा तो कमी झालेला आहे। पण ठीक आहे, झेनिथ वॉटरफॉल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, खूप छान प्रसिद्ध आहे, आणि पण ठीक आहे, आज याची इच्छांच्या निमित्ताने आपण इथे आज आलो आहोत झेनिथ वॉटरफॉलकडे, आणि इथे येऊन आपण मस्त एन्जॉय करणार आहे। आणि आणखी एक सांगतो तुम्हाला, झेनिथ वॉटरफॉलच्या आजूबाजूला तुम्हाला दत्त मंदिर एक ठिकाण आहे, पण इथे तुम्हाला असं काही वडापाव वगैरे किंवा समथिंग असं काही खाया पियाला तुम्हाला भेटणार नाही आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करा की येताना स्टेशनवरूनच मार्केट प्लेस आहे, तिथूनच वडापाव वगैरे तुमचा कॅरी करा, वॉटर बॉटल कॅरी करा, आणि झेनिथ वॉटरफॉलकडे जावा। आपण इथे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, आपण केपी वॉटरफॉल केला होता हा व्हिडिओ, तर तोही तुम्ही व्हिडिओ इथे बघू शकता। मित्रांनो, हा समोर आहे दत्त मंदिर, आणि इथूनच दत्त मंदिरच्या या साईडनी तुम्हाला इकडे बघा हा जो मार्ग आहे हा इथे झेनिथ वॉटरफॉलला जाणं करताय। माझ्या मागे इथे तुम्ही बघू शकता, दिसत नसेल कदाचित, पण तिथे दत्त मंदिर आहे। दत्त मंदिरच्या राईट साईडला जर तुम्ही दत्त मंदिरचं फेस असा आहे म्हणजे बोर्ड गेट असा आहे, त्याच्या राईट साईडला तुम्हाला एक जागा दिसेल, पाऊल वाटत होती, पण तिथून तुम्हाला यायचं आहे खालती, म्हणजे तुम्ही इथून येणार। बघा हे मागे जो ही हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय, पाऊल वाट जो दिसतोय, इथून तुम्ही येणार, आणि इथे आल्यानंतर हे बघा, तर इथे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता की नेमकी जायचं कुठे, तर काय नाही, राईट साईडला थोडं तुम्ही तिकडे जा, मग वरती तुम्हाला वरती जाण्याकरता पाऊलवाट आहे। तर मित्रांनो, हे बघा, इथून ही पाऊलवाट आहे, हे आपल्याला क्रॉस करावं लागतं इथून, आणि इथे वरती जायला जागा आहे, इथून म्हणजे पूर्ण पाऊलवाट आहे पुढे, तर अशा प्रकारे इथून जायचं आहे। थोडंसं तुम्ही भटकू शकतात, पण थोडा विचारून घ्या, एका कोण ना कोण गावकर तुम्हाला भेटणारच गावकरी, सोपं आहे का, अवघड काहीच नाही आहे। आदित्य, वॉटरफॉलला काय यायचं होतं तुला? खूप दिवस झाले होते वॉटरफॉलला गेलो नव्हतो। अच्छा, म्हणून तुला जायचं होतं? हो। मग कसं वाटतं, झेनिथ वॉटरफॉल मस्त आहे ना? एक नंबर आहे, युट्यूब लावून बघितलं होतं। आली आली सलमान खानची बॉडी आली, त्याच्याकडे घंटा बॉडी आहे। ए यार, इथे सलमान खान आहे, इथे जॉन अब्राहम। ओ क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे। चलो, अरे काय लागलं, जर खा पिया जरासा, काय बॉडी बिडी बनवा, काढायचे काढ, पुढचं नाही बोलणार बाबा, पुढचं नाही बोलणार। हे बघा, हा दाखव काय ते कोंबडीचा पाय आहे, ते कोंबडीचा पायचा यूज आहे। जे व्हिडिओ मध्ये सांगू का, जे इथे क्रॅप असतात ना, ते जे कोंबडीच्या पायला अट्रॅक्ट होतात, आणि जेव्हा ते क्रॅप जेव्हा ते इकडे येतात ना, तर माणसं पकडतात त्याला, आणि का माहिती आहे, पकडू शकतात, कारण की जेव्हा ते पाण्यात असतात ना खेकडे, तेव्हा ते त्याचे पंजे नाही खोलत, ते एकदम हे असतात, जसे वर येतात ना तसे ते पंजे खोल्या चालू करतात, म्हणून पाण्याच्या आतमध्ये पकडण्यासाठी बांधलेलं आहे। ए मस्ती करू नका, एकमेकांना उलट नको बोला फक्त, बस। अरे अरे मग घे की गरमाला वल्ले साल मारकाशी टायर मारता मी झाला गेला साबून आहे का, साबण आहे, साबण आहे का, भिजला। तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय झेनिथ वॉटरफॉलकडे। माझ्या मागे तुम्ही बघू शकतात, ते आहे झेनिथ वॉटरफॉल, पण किंवा पाणी इतकं जास्ती नसणार, पण तरी सुद्धा आपण तिथे आलो आहोत ते फक्त आदित्यसाठी, आणि शिवाय तुम्हालाही दाखवायचं होतं की झेनिथ वॉटरफॉल, कारण की मागचे 2 व्हिडिओ आपण केपी वॉटरफॉलवरतीच बनवले, पण इतकी थकान झाली होती तिकडनं येताना, आणि टाईम पण भेटत नव्हता, तर त्याच्यामुळे आपण झेनिथ वॉटरफॉल केला नव्हता, पण
हा एक निमित्ताने आदित्यच्या निमित्ताने आपण इथे आलो आहोत झेनिथ वॉटरफॉल खपोलीमध्ये. स्टेशन पासून जास्ती नाही, 10 मिनिटं तुम्ही वॉकिंग येऊ शकतात. डायरेक्टली तुम्ही दत्त मंदिरपर्यंत येऊ शकतात. तिथून दत्त मंदिरपासून मी तुम्हाला रस्ता दाखवलाच आहे, त्या हिशोबाने तुम्ही इकडे या. सध्या इथे कोणीच नाही आहे, फक्त आपला आदित्य आणि वेदांत आणि स्वतः मी आहे बस, बाकी कोणीच नाही आहे. आणि खेळत आहे आपल्या आपल्या थोडंफार आनंद घेत आहे, छोट्या मोठ्या पाणीमध्ये हात पाय लावत आहे आणि आनंद घेत आहे मुलं. तेवढंच बस झालं. तिथे पण बघा, तिथे आहे ना तो जो वॉटरफॉल जिथे पडतोय, मी तुम्हाला ते दाखवेल. पाणी आहे तिथे भरलेलं, पण ॲक्च्युलीमध्ये ते वेदान बोलतो की मला पोहता येतं. आदित्याचं मला माहीत नाही, त्याला विचारून पण फायदा नाही. आणि शिवाय कसं आहे की आपल्याला पोहता येत नाही, म्हणजे स्वतः मला पोहता येत नाही, त्यामुळे मी रिस्क बिलकुल पण नाही घेणार आहे. तुम्हाला वॉटरफॉल बघायचा होता, मी दाखवला आहे तुम्हा लोकांना, दाखवत आहे. तुम्हाला पोहता येत असेल तुम्ही जाऊ शकतात. मला माहीत नाही तिथे मुलं जातात किंवा नाही जात, जातही असेल पण आम्ही रिस्क नाही घेणार. त्यांना स्पष्ट वॉर्निंग दिलेली आहे की तिथे न जाता वॉटरफॉल फक्त बघा, लांबून आनंद घ्या त्याचा. आणि जिथे हे छोटंसं असं पाणी फ्लो करत आहे ना, तिकडे तुमचं काय हातपाय घालायचं आहे, हातपाय धुवा, पाणी जे करायचं आहे ते मस्ती करा. पण तिथे हे बघू शकता मित्रांनो, हा आहे आपला झेनिथ वॉटरफॉल. आणि इथे थोडंसं पाणी आहे साचलेलं, म्हणजे भरलेलं आहे. तर इथे दिसून येते आपल्याला, हे समोरासमोर दिसतंय की इथपर्यंत आपण आरामात जाऊ शकतो. तर कदाचित मी वेदांतला आणि आपल्या आदित्याला परमिशन देईल की फक्त एवढं इथपर्यंत जाण्याकरता. मी स्वतः इथे उभा राहील, इथे पुढे जाऊ देणार नाही, कारण की डीप आहे, कमी असेल कदाचित, पण नको आपल्याला ते रिस्क नाही घ्यायचं आहे. इथपर्यंत येऊ देतो मी, एवढीच मोठी गोष्ट आहे. आणि हां, आता बघा हा वॉटरफॉल बघा, खूप जास्ती असतो पण आता एवढा जास्ती नाही आहे, थोडा कमी आहे. पण आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा तर जास्ती कमी होतो, पण आता थोडासा फ्लो आहे ना, थोडासा वाढू लागलेला आहे, ती चांगली गोष्ट आहे. भारत माता की जय. इन्कलाब जिंदाबाद. ओ वाह, काय लो थंडी. पाणीचा फ्लो बघा, तो बघा असा क्रॉस चाललाय, असं स्ट्रेट नाही पडत आहे. ॲक्च्युली तो स्ट्रेट पडतो पण असा क्रॉस चाललाय, कारण की वारा तेवढा सुटलेला आहे आणि त्याच्यामुळे ते पाणी बघा असं या दिशेने सरळ कुठेतरी जातो आहे. पण बघा फ्लो आहे ना फ्लो, आता बघा तिथून ते असं असं पूर्ण आहे बघा पसरलंय. आणि खालती पण आता फ्लो बऱ्यापैकी चांगला येऊ लागला आहे, आवाज पण तेवढा येतोय. तर आम्ही इथे जेव्हा आलतो बिलकुल पण असा काय इतका मोठा फ्लो नव्हता, हळूहळू आता स्लोली फ्लो वाढत चाललाय. मित्रांनो हे छानपैकी आता भिजलेले आहे. आणि इथे आम्ही काय केलं माहिती का, स्टेशनवरून येतानाच वडापाव वगैरे कॅरी केलेलं होतं आम्ही सोबत. तर मस्तपैकी वॉटरफॉलच्या बाजूला बसून पाणीचा आनंद घेत आम्ही इथे वडापाव आता खाणार आहोत. चला मग वडापाव खाऊया. तर मस्त इथे वडापाव वगैरे घेतलेले आपण, हे समोसा दिसतंय तुम्हाला आणि तिथे वडापाव. काय मग मज्जा निला आहे. हा एक गोष्ट चांगली, पाव एवढूसा वडा मोठा आहे, एवढूसा पाव वडा एवढा होता. ते प्रत्येक ठिकाणी असंच असतो, कुठे कुठे ना पाव मोठा भेटतो, वडा छोटा भेटतो, असं असतो है ना. आमनं चोपडा मध्ये वडापाव भेटत बी नाही वाटत. मग मिळतो ना, मिळतो का नाही वडापाव. नाही गावी आहे ना आपण बऱ्याच ठिकाणी बघतो वडापाव. नाही ते काय बोलतात त्याला, मिसळपाव. मिसळपाव नाही यार, बटाट्याची शीट वडा उसळ. नाही नाही नाही, एक वडा असतो असं पूर्ण एकदम मोठा असतो आकाराने, बघ त्याला काय बोलतात, उलटा वडापाव. हा उलटा वडापाव. उलटा वडापाव, हा असंच काहीतरी नाव आहे त्याला, म्हणजे वडापाव. उलटा वडापाव, वडापावचा वेगळा प्रकार आहे तो. असं उलटा वडापाव नाशिकमध्ये भेटतो. हे बघ आमना गावले आधी आम्ही खादो वडापाव, तसाच पुरा पावडा भेटस. पावडा ना, हा पावडा. तेच तर मी बोलतोय तुला की तो वडापावचा जो प्रकार आहे जो गावी भेटतो तो पावडा, पावडा बोलतात त्याला. असं मोठा असतो आकाराने, गोल गोल असतो तो. आणि नाशिक मध्ये जो वडापाव भेटतो ना त्याला उलटा वडापाव बोलतात, तो फक्त वडा आणि ब्रेड असतो त्याच्यामध्ये. नाही पण मी जो बोलत होतो ते पावडाबद्दल बोलत होतो, कारण की तो वडा सारखा प्रकार आहे आणि इतका मोठा असतो, एवढा मोठा बनपाव असतो ना बनपाव, त्याचा बनतो तो. दादा आतापर्यंत आपण फक्त दोनच वॉटरफॉल कव्हर केले, एक भिवपुरी फॉल आणि दुसरा झेनिथ. तर या दोघांमधून कोणता बेस्ट वाटला तुला? आता सध्या पाणी नाही आहे त्यामुळे जेवढी एन्जॉयमेंट इथे येते तेवढी आली नाही आहे. आणि भिवपुरीला आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा लिटरली जो टायमिंग होता परफेक्ट टायमिंग आम्ही गेलो होतो, तर त्याच्यामुळे तिथे वॉटर फ्लो खूप जास्त होता आणि हिरवगार वातावरण होतं, पूर्णपणे हिरवगार आणि इतकं छान आणि मस्त वाटत होतं. खूप सारी पब्लिक पण तिथे आलेली होती, तर त्यामुळे जर कंबाईन आपणली बघू जे आपण केलेलं आहे तर त्या हिशोबाने तर भिवपुरी जास्ती बेटर वाटलं मला, मजा आली.
आहे.